नमस्कार, जयश्री क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे। प्रथम मी अस्तरवर गळा ड्रॉ करून घेत आहे। गोल गळा करत आहे। त्यानंतर एका साइडने थोडा स्क्वेअर तयार करून घेतला आहे। त्यानंतर सरळ साइडवर अस्तर ठेवून गळा पलटवून घेणार आहे। त्यानंतर कट केलेला गळा आकारानुसार अस्तरवर ठेवून अस्तर बरोबर ठेवले आहे का ते पाहून घेणार आहोत। त्यानंतर संपूर्ण गळ्याला आकारानुसार टीप मारून घेणार आहोत। त्यानंतर गळा पलटवून घेणार आहोत व त्यावर एक दाबटीप पुन्हा देणार आहोत। संपूर्ण अस्तराला टीप मारून घेत आहे। आता डिझाइन करण्यासाठी मी एका साइडला काट लावून घेत आहे। मी पट्टी लावल्यामुळे एका साइडला बॅकचा टक्स देणार नाही, तर 1 इंच एक्स्ट्रा होईल, त्यामुळे ते कट करून टाकत आहे। त्याचबरोबर आता मी दुसरा टक्स मात्र शिवून घेत आहे। नॉट पाइपिंग बनवण्यासाठी 1 इंचाची पट्टी घेतलेली आहे।
नॉट पाइपिंग अडकवण्यासाठी पट्टी बनवून घेत आहे. पट्टी पलटवून घेणे. 1 इंचाची पट्टी घेतलेली आहे.
पॉप्युलर डिझाईन आहे ही, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. धन्यवाद.